रोहित कृषी इंडस्ट्रीज अकोले पुणे यांनी एक रोप लागवडीचं प्लांटर विकसित केलेलं आहे. ही जी रोपं आहेत भाजीपाल्याची लावू शकतो, ऊसाची पण लावू शकतो आपण. तर ही जी नवीन प्लांटर तयार केलेलं आहे रोप लागवडीचं, त्याच्याविषयी आपण रोहित कृषी इंडस्ट्रीजचे विठ्ठल फाळके इंजिनियर जे आहेत ते आपल्याला माहिती देणार आहेत. विठ्ठल राव, तुम्ही आता जी रोपाचं लागवडीचं जी मजुरा बाबत होते, विशेषतः ऊसाची रोप आहे भाजीपाल्याची रोप आहे, त्यासाठी मजूर खूप लागतात, की मजूर मिळत नाही. बरोबर. या अडचणीतून मार्ग काढण्यासाठी तुम्ही त्याचं प्लांटर तयार केलेला आहे. प्लांटर तयार केला. तर या प्लांटरची थोडी आम्हाला माहिती पाहिजे. हे जे रोप लागवड यंत्र आहे, तर या रोप लागवड यंत्रामध्ये काय काय गोष्टी आपण करू शकतो हे मेन सांगतो तुम्हाला. या रोप लागवड यंत्रामध्ये आपण दोन ओळींमधलं अंतर तर सेट करू शकतो. शेतकऱ्याच्या रिक्वायरमेंट नुसार आपण दोन ओळींमधलं अंतर सेट करू शकतो. त्याच्यानंतर मग दोन रोपांमधलं अंतर सेट करू शकतो. तसेच त्या रोपांना किती खोलीपर्यंत आपल्याला लावायचं आहे त्याची खोली ऍडजस्ट करू शकतो. रोप लावल्यानंतर मग त्याला माती लावून बुजवलं पण, म्हणजे माती पण लावली जाते. ही सर्व कामे या रोप लागवड यंत्रामध्ये केली जातात. आता सरी याच्यामध्ये सरीचाही प्रोव्हिजन करता येते. जर रिक्वायरमेंट असेल तशी शेतकऱ्याची, तर त्याला सरीची पण पुढे प्रोव्हिजन करता येते. तसेच त्याला रोप लावण्यासाठी सरीमध्ये एक ओपनर दिलेला असतो, बुट ओपनर दिलेला असतो. त्या ओपनरच्या साह्याने ते रोप लावलं जातं, म्हणजे डेप्थ भेटते आपल्याला त्या रोपाची, किती डेप्थ पर्यंत लागवड करायची. आता हे सर्व करत असताना याच्यामध्ये जे रोप लागवडीसाठी वापरली जातात, तर ही नर्सरीमध्ये तयार केलेली, म्हणजे कोकोपीट मध्ये ट्रेनमध्ये तयार केली, अशी रोप आपण याच्यामध्ये लावू शकतो. प्रामुख्याने ऊसाचे रोप आहे, टोमॅटो आहे, मिरची आहे, वांगे, हा वांगे आहेत, अशा प्रकारे रोपांची लागवड करू शकतो. तर ती रोप आपण बेडवरती पण लागवड करू शकतो आणि सरीमध्ये पण लागवड करू शकतो. त्याच्यामध्ये त्या प्रकारे ऍडजस्टमेंट दिलेली आहे. सरी आधी पाडलेली असते का यंत्रणीच पडते? याच्यामध्ये दोन प्रकारचे प्रोव्हिजन आहे. ट्रॅक्टर जर मोठा असेल तर तुम्ही ऍट अ टाइम त्याला सरीची पण प्रोव्हिजन देऊ शकता आणि रोप लागवडीची पण प्रोव्हिजन ऍट अ टाइम देऊ शकता. आणि जर ट्रॅक्टर एचपी लहान असेल आपल्याकडे, तर सरी अगोदर टाकलेली असेल आणि लहान मिनिमम एचपी वरती सुद्धा आपण या रोप लागवड यंत्राच्या सहाय्याने रोप लावू शकतो. आता हे दोन मॉडेल आहेत का? याच्यामध्ये दोन मॉडेल आहेत. कोणते? ऍक्च्युली वन रो आणि टू रो. बर. मिनी ट्रॅक्टर जर असेल तर वन रो च्या साह्याने सुद्धा लागवड केली जाते. 24 HP पर्यंत, 24 HP आपण त्याला ओढू शकतो वन रो प्लांटर. टू रोला तुम्ही 30-35 HP पासून पुढच्या ट्रॅक्टरला वापरू शकतो. याला कृषी विभागात चालू लागले का? सध्या प्रोसेसमध्ये. किती काय त्याच्या? वन रो जर प्लांटर घ्यायला गेलो तर 125,000 वन रो प्लांटर आहे मार्केटमध्ये, आणि टू रो प्लांटर जो आहे हा 2,20,000 आहे. बरं. आणि याला लागवड करण्यासाठी मजूर किती लागतात? याच्यामध्ये जर मजूर म्हणलं तर सेम एक ट्रॅक्टर ड्रायव्हर, त्याच्यानंतर जर वन रो प्लांटर असेल तर रोप ठेवण्यासाठी एक ऑपरेटर लागतो. बरं. आणि जे बांधावरती जे रोप आपण आणून ठेवेल अगोदर, तर ते रोप त्या मशीन पर्यंत देण्यासाठी एक ऑपरेटर. एवढ्यात साधारण तुमच्या 3 व्यक्तीमध्ये सुद्धा लागवड करू शकता या मशीनच्या साह्याने वन रोप प्लांटरला. तेच टू रोप प्लांटर असेल तर 4 लोक लागतील लेबर. ते रोप खाली कसे पडतात? याला स्पून दिलेले आहेत. तर तुम्ही ट्रे मधून रोप घेऊन, जो ऑपरेटर बसलेला आहे तो ट्रे मधून सिंगल रोप घेऊन त्या स्पून वरती ठेवलं जात. स्पून वरती ठेवल्यानंतर त्याला प्रोव्हिजन दिलेले आहेत, तशा क्लिप दिलेल्या आहेत आणि रबर आहेत, रबरचे मटेरियल आहे. तर ते फिट्ट पकडून एकदम ते रोप ज्यावेळेस जमिनीत जाईल राईट अँगल मध्ये, त्यावेळेसच तिथून सोडलं जातं त्या रोपाला. सोडल्यानंतर त्याला प्रेस व्हील दिलेले आहे, तर त्या प्रेस व्हीलच्या साह्याने त्याला माती लावली जाते. अशा प्रकारे प्रोव्हिजन आहे त्याच्यामध्ये. आणि त्या दोन रोपांमध्ये अंतर सेट करण्यासाठी याला जो ड्राईव्ह व्हील दिलेला आहे, ड्राईव्ह व्हीलच्या तिथे स्प्रॉकेटच्या साह्याने दोन रोपांमधला आपण अंतर सेट करू शकतो. तो एकदम ते एकदम इझी आहे स्प्रॉकेट चेंज करण्यासाठी. आणि याला वन रो टू रोला जे लागवड आपण करतो रोपाची, त्याला वेळ किती लागतो? एकरी
आता ये जो वेळ जो तुम्ही म्हणताय तर तो वेळ डिपेंड्स राहील तुमचं ट्रॅक्टर ड्रायव्हर आणि ऑपरेटर हे स्किल्ड असले पाहिजेत. हे जर स्किल्ड ड्रायव्हर आणि ऑपरेटर असतील तर साधारण 2 तासामध्ये 1 एकर लागवड व्हायला काही हरकत नाही. ज्यावेळी तुमची सरी टाकलेली आहे आणि फक्त रोपांची लागवड करायची. बरं, साधारण 2 ते 2.5 तासामध्ये होईल. म्हणजे कोरड्यावर लागवड असेल ना? कोरड्यावर हा वापसा कंडिशन, ज्यावेळेस फील्ड मध्ये वापसा कंडिशन असेल त्यावेळी याच्यामध्ये लागवड केली जाते. आणि मग लागवड केल्यानंतर पाणी द्यायला पाहिजे. हा पाणी हे गरजेचं आहे. जेवढी लागवड तुम्ही करणार आहात त्याच दिवशी तेवढे क्षेत्र तुमचं ओलीत जात. हा ओलीत होणं गरजेचं आहे. बरोबर, म्हणजे लगेच ते झटका बसणार नाही त्या रोपाला. बरोबर, लगेच ते त्याला मुळ्या मातीची एक रोप होती. बरोबर, एक रोप होती. तर म्हणजे साधारणतः 3-4 मजुरामध्ये तुमचं काम भाग रोप लागवड होत आहे. आणि याच्यात फायदे मेन काय आहेत, एक तर तुम्हाला 2 रोपांमधलं अंतर प्रॉपर भेटणार आहे, दुसरं आणखी त्या रोपाची डेप्थ पण प्रॉपर भेटणार आहे. आणि डेप्थ प्रॉपर भेटणार आहे आणि वेळेची पण बचत होणार आहे आणि लेबर पण खूप कमी लागणार आहे. तर ह्या मेन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. हे सेव्हिंग होणार आहे या गोष्टीमध्ये. आणि तुमच्या पाण्यामध्ये काही असे शेतकरी आहेत त्याचे ऊसाची रोपं लावली. बरोबर, आणि त्यांचं उत्पन्नामध्ये काही कमी जास्त झाला असं काही अनुभवी शेतकरी आहेत आमच्या इथे. आपल्या इथे बारामती तालुक्यामध्ये एक शेतकरी आहेत मयूर काकडे म्हणून, बांबूत या गावामध्ये. हे मागील 2 वर्षामध्ये ऊस लागवड रोप लागवड यंत्राचा वापर करत आहेत. ते रोप लागवड यंत्र तसेच सुपर केन म्हणून नवीन प्रोसेस निघालेले आहे. तर सुपर केनची सुद्धा त्यांनी त्या मशीनच्या सहाय्याने लागवड केलेली आहे. त्यांना चांगला फायदा झालेला आहे. जर्मिनेशन, हा उत्पन्नात पण फायदा झाला आहे आणि जर्मिनेशन पण चांगलं झालेलं आहे. ते रोप जे सेटिंग जे आहे रोपांचे हे चांगल्या प्रकारे त्यांना भेटलेले आहे.